नमस्कार, मी प्रियंका's कुकिंग आर्टमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण पापडी चाट कसा बनवतात ते बघूया। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। आपण सर्वात आधी पुरी बनवण्यासाठी डो बनवून घेऊया। त्यासाठी मी 1 वाटी मैदा घेतलाय, त्यात जिरा, थोडं तेल, मोहनसाठी, चवीपुरता नमक। आता आपण सर्व एकत्र असं मिक्स करून घेऊया। बघू शकतात मिक्स झालंय। आता मी थोडं पाणी टाकून त्याचा डो बनवून घेणार आहे। बघू शकतात डो बनवून अगदी तयार आहे। आता आपण त्याला 10 मिनिटे असं झाकून ठेवू, तोवर आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया। इथे मी पॅन घेतलंय, त्यात 2 ते 3 चमचे ऑइल टाकते। त्यात मी बॉईल केलेले बटाटे घालते। त्यांना 1 ते 2 मिनिटं अशाच प्रकारे हलवत राहायचे। आपण रगडा बनवणार आहोत, तर रगडाची कन्सिस्टन्सी ही थोडी पातळशी असते, म्हणून त्यात आपण थोडं पाणी ॲड करूया। मी थोडं पाणी घालते। पाणी हे तुम्हाला जशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार आपण पाणी घालूया। मी थोडी हळद घालते। चवीपुरता नमक। अशा प्रकारे रगडा बनवून तयार आहे। चला तर मग आता आपण पापडी बनवण्याच्या प्रोसेसकडे वळूया। सर्वात आधी आपण आता डोला तेल घालून मळून घेऊया। आता आपण गोळे बनवून घेऊया। तुम्हाला ज्या साईजची पापडी हवी असेल त्या साईजचे तुम्ही गोळे बनवू शकता। मी अशा प्रकारे सर्व पापड्या लाटून घेतल्यात। आता आपण तळून घेऊया। मी ते तेल गरम करायला ठेवले होते, ते आपण गरम झाले की नाही ते चेक करून घेऊया। मी ते थोडा गोळा टाकला, तो बघू शकतात वरती येतोय, म्हणून तेल तळण्यासाठी तयार आहे। पापडी ही मीडियम फ्लेमवरच तळायची आहे, अशा प्रकारे। बघू शकतात पापड्या तळून तयार आहेत। आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया। मी इथे चिंचाचं पाणी घेतलंय, त्यात पापडी डीप करते। अशा प्रकारे पापडी दोघी बाजूंनी डीप करून घ्यायची आहे। आता आपण पापडी गार्निश करून घेऊया। सर्वात आधी मी रगडा घेतलाय, रगड्याला सर्वीकडे स्प्रेड करूया। त्यानंतर मी इथे भल्ला मसाला घालते, तुम्ही चाट मसाला किंवा दुसरा मसाला घालू शकता। कांदे,
खाकरा, टोमॅटो, गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर, तुम्ही शेव टाकू शकता, पिवळी शेव, लाल शेव, फरसाण तुम्हाला आवडेल त्यानुसार. आपला खस्ता पापडी चाट अगदी रेडी आहे.